नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही बघत आहात किरण होम क्रिएशन यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत. माझं नाव सौ किरण इंदापार. मी आज तुम्हाला टमाटरचा सॉस कसा करायचा याची रेसिपी सांगत आहे. तर ती आता आपण बघू. प्रथम साहित्य: टमाटर 2 किलो, कलमी 2 इंच, साखर 1.5 वाटी, तिखट 3 चमचे, मीठ 2 चमचे. प्रथम कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकायचे. नंतर धुतलेले टमाटर कुकरमध्ये टाकायचे आणि कलमी थोडी बारीक करून घ्यायची. ती पण कुकरमध्ये टाकून झाकण लावायचं. झाकण लावल्यानंतर 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 3 शिट्ट्या झाल्यानंतर 15 मिनिटं कुकर तसाच ठेवायचा. नंतर कुकरचे झाकण काढून पसरट प्लेटमध्ये टमाटर पूर्ण काढून घ्यायचे. टमाटर मधली आपण कलमी बाजूला करू आणि ती ग्राइंडर मध्ये काढून घ्यायची. नंतर टमाटरचे एक एक करून पूर्ण टमाटरचे साले काढून घ्यायचे. पूर्ण टमाटरचे साले काढणे झाले की त्यातल्या बिया वेगळ्या करून घेऊ आणि नंतर ते ग्राइंडर मध्ये टाकून द्यायचे आणि नंतर बारीक करू. हिवाळ्यामध्ये टमाटर छान मिळतात, त्याची चव चांगली असते, त्यामुळे हिवाळ्यात टमाटरचा सॉस खूप चविष्ट होतो. गर काढायचा. गर काढताना ते घट्ट आलं की त्यात आपण टमाटर उकळताना ते पाणी त्यात घालून पुन्हा असं फिरवायचं, म्हणजे पूर्ण छान निघून जातं. आणि मग त्या कुकरमध्ये पूर्ण आपला काढलेला गर टाकायचा आणि त्याला उकळू द्यायचा. आणि साधारण त्याचं 1/2 लिटर राहील तर गर तेवढा वेळ फिरवत राहायचा. तळायला लागणार नाही याची दक्षता घ्यावी. आणि काठाकाठाचं जे लागलेलं असतं तेही सतत काढावे. बराच वेळ असे आटू द्यावे. शेवटी 1/2 लिटर राहील असे बघावे. तोपर्यंत सतत ढवळत राहावे चमचाने. त्यानंतर तिखट घालू आपण 3 चमचे, 2 चमचे मीठ, साखर 1.5 वाटी आणि त्याला ढवत आहे. साखर घातली की त्याला लालचा रंग येतो. त्याला तळाशी लागणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याचा आता रंग लालसर आलेला आहे, त्याला सतत फिरवत असावे. हा आपला आता घट्ट आलेला आहे, याला पुन्हा उकळी येऊ देऊ. आता हा आपला सॉस तयार झाला. जर आपल्याला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक व शेअर करा. आपल्याला काही सुचवायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.